Okay, good morning. Last lecture, this diffraction unit is completed. And right, second part is polarization. Right, title polarization. Polarization. Okay, polarization. Okay, this phenomenon of polarization tells us that a light wave is a transverse in nature. Which transverse nature of light is confirmed with the help of this phenomenon. It is called as polarization. What is the difference between longitudinal waves and transverse waves? This is first question from my side. Light waves are transverse in nature. We are telling that light waves are transverse in nature. What is the difference between longitudinal waves and transverse waves? Kon sangta hai? Difference between longitudinal waves and transverse waves. Anyone? जो physically attend करते थे. Anyone? What is difference between longitudinal waves and transverse waves? Longitudinal waves are compression and relaxation into medium. Longitudinal waves are compression and relaxation in a medium. Okay, compression and rarefactions are there in longitudinal waves, and in transverse waves, electromagnetic waves. Okay, electromagnetic waves means gusts and troughs are there. Okay, second difference regarding medium vibrations of the medium particle in terms of vibrations of medium particles. Why longitudinal waves madhe parallelly vibrate hotat? Okay. Longitudinal waves मध्ये medium particle vibrates parallel to the direction of propagation of wave. समजा this is the direction of propagation of wave. Longitudinal मध्ये medium particle vibrates parallel to the direction of propagation of waves. You know, along the direction of propagation of waves. And in transverse waves, perpendicular to the direction of propagation of waves. Okay, medium particle vibrates perpendicular to the direction of propagation of wave. This is the difference between transverse waves and longitudinal waves. In transverse waves, medium particle vibrates perpendicular. See here, this is perpendicular to the direction of propagation of wave. Okay, wave is propagating in this direction. This is the direction of propagation. Wave is propagating in this direction, and medium particle vibrates in this direction. Means perpendicular to the direction of propagation of waves. And in longitudinal waves, medium particle vibrates the direction of propagation, and medium particle vibrates along the direction of propagation of waves. Okay, this is the difference between transverse waves and longitudinal waves. And light waves are, what kind of nature are light waves? First MCQ. Transverse in nature. Light waves are transverse in nature. Okay. One more is, light waves are electromagnetic waves. Light waves are called as electromagnetic waves. Electromagnetic waves pinje. Light waves are electromagnetic waves. Tela kunala manayche electromagnetic waves. Apun light wave las kay manto electromagnetic waves asa manto. Light waves are electromagnetic waves. What is electromagnetic waves? Electromagnetic wave madhe दोन फील्ड असतात, इलेक्ट्रिक फील्ड आणि मॅग्नेटिक फील्ड. बोथ द फील्ड्स व्हायब्रेटिंग परपेंडिक्युलर टू इच अदर अँड परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ वेव्ह. सी हियर, हे एक्स ऍक्सिस ना डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन आहे. एक्स ऍक्सिस इंडिकेट्स द डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ वेव्स. व्हायब्रेशन्स ऑफ द इलेक्ट्रिक फील्ड आपण रेड कलरने दाखवलंय. दीज आर द व्हायब्रेशन्स ऑफ इलेक्ट्रिक फील्ड. कुठल्या दिशेने आहेत? इन विच ऍक्सिस? अलॉन्ग वाय ऍक्सिस. म्हणजे परपेंडिक्युलर आहेत. कशाला परपेंडिक्युलर आहेत? डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ वेव. वेव कुठल्या दिशेने चालली आहे? वेव इज प्रोपोगेटिंग अलॉंग विथ डायरेक्शन हियर एक्स ऍक्सिस. एक्स ऍक्सिस ना वेव इज प्रोपोगेटिंग अलॉंग एक्स ऍक्सिस. व्हायब्रेशन्स ऑफ द इलेक्ट्रिक फील्ड इज अलॉंग वाय ऍक्सिस. आणि मॅग्नेटिक फील्डचे कुठल्या दिशेने दाखवलेत आपण? व्हायब्रेशन्स ऑफ द मॅग्नेटिक फील्ड इज अलॉंग झेड ऍक्सिस. झेड ऍक्सिस म्हणजे इन इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स टू फील्ड्स आर देअर. इलेक्ट्रिक फील्ड अँड मॅग्नेटिक फील्ड बोथ आर व्हायब्रेटिंग परपेंडिक्युलर टू इच अदर. जे दोन्ही एकमेकाशी परपेंडिक्युलर आहेत. अँड बोथ आर परपेंडिक्युलर टू, दोन्ही कशाला परपेंडिक्युलर आहेत? हॅलो, डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ वेव. म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेवची डेफिनेशन कशी करणार? इट कन्सिस्ट ऑफ टू फील्ड्स, इलेक्ट्रिक फील्ड अँड मॅग्नेटिक फील्ड. बोथ आर
परपेंडिकुलर बोथ आर वाइब्रेटिंग परपेंडिकुलर टू इच अदर एंड बोथ आर परपेंडिकुलर दोन्ही कशाशी परपेंडिकुलर आहेत डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ वेव. आता आपण हा पोलरायझेशन कन्सेप्ट स्टडी करताना हे फील्ड कन्सिडरच करत नाही. कुठलं फील्ड कन्सिडर करत नाही आपण मॅग्नेटिक फील्ड. दिस मॅग्नेटिक फील्ड वी आर नॉट कन्सिडरिंग. वी आर कन्सिडरिंग ओनली व्हायब्रेशन्स ऑफ द इलेक्ट्रिक फील्ड. कुठली कन्सिडर करतोय फक्त व्हायब्रेशन्स ऑफ द इलेक्ट्रिक फील्ड. म्हणजे आपण समजो वेव्ह इज प्रोपोगेटिंग इन दिस डायरेक्शन, व्हायब्रेशन्स आर इन दिस डायरेक्शन. व्हायब्रेशन्स म्हणजे कुठल्या फील्डचे व्हायब्रेशन्स फक्त आपण व्हायब्रेशन्स ऑफ विच फील्ड ओनली इलेक्ट्रिक फील्ड. मॅग्नेटिक फील्डचे आपण कन्सिडर करत नाही हा एक्सप्लेनेशन देताना. वी आर कन्सिडरिंग ओनली व्हायब्रेशन्स ऑफ द इलेक्ट्रिक फील्ड. की आपण काय काय घेतलं, पहिल्यांदा काय सांगितलं, लाईट वेव्ह जर हा लाईट वेव्हचं नेचर कुठला आहे ट्रान्सवर्सिंग नेचर. सेकंड काय सांगितलं आपण, लाईट वेव्ह जर कसल्या वेव्ह आहेत त्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. दोन गोष्टी बघितल्या आपण, लाईट वेव्ह आर ट्रान्सवर्सिंग नेचर, सेकंड इज लाईट वेव्ह आर इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह मीन्स इट कन्सिस्ट ऑफ टू फील्ड्स, इलेक्ट्रिक फील्ड अँड मॅग्नेटिक फील्ड. बोथ आर व्हायब्रेटिंग परपेंडिक्युलर टू इच अदर and both are perpendicular to the direction of propagation of wave. इथपर्यंत आपण बघितलं दोन गोष्टी. दिस इज द इंट्रोडक्शन पार्ट. देन डेफिनेशन ऑफ अनपोलराइज लाईट अँड प्लेन पोलराइज लाईट. डेफिनेशन ऑफ अनपोलराइज लाईट अँड प्लेन पोलराइज लाईट. सी दिस फिगर, दिस इज द अनपोलराइज लाईट. व्हायब्रेशन्स इन ऑल पॉसिबल स्ट्रेट लाईन्स परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. समजा ह्या दिशेने डायरेक्शन आहे डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन, व्हायब्रेशन्स असे पण असणार आहेत परपेंडिक्युलर म्हणजे ह्या स्ट्रेट लाईनला आले. समजा असे पण असू शकतात या प्लेनला परपेंडिक्युलर असं, इज परपेंडिक्युलर टू दिस प्लेन. या प्लेनला परपेंडिक्युलर इथून पास होणार आहे पण परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. लक्षात येते का नाही येत लक्षात? मी काय म्हणतो ते परपेंडिक्युलर कुठल्या कुठल्या दिशेने असतात ते, दिस इज द प्लेन, दिस इज द डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. ते प्लेन घेतलं, दिस इज दिस प्लेन इंडिकेट द डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. बरोबर आहे. व्हायब्रेशन्स ह्या दिशेने म्हणजे परपेंडिक्युलर आले ह्या या लाईनला, ह्या दिशेने पण परपेंडिक्युलर आले, ह्या तिरक्या दिशेने पण परपेंडिक्युलर आले, ह्या दिशेने पण पाहता. ह्या प्लेनवर कुठली लाईन ओढली तर ती लाईन कशी असणार आहे, ह्या प्लेनला कुठली लाईन ओढली तर ती कशी असणार आहे परपेंडिक्युलर टू दी परपेंडिक्युलर टू दी डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. परपेंडिक्युलर टू दी डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. ही प्लेन काय इंडिकेट करते, डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. एनी लाईन ऑन दिस प्लेन इज द परपेंडिक्युलर टू दी, कारण हे प्लेनच परपेंडिक्युलर आहे या डी लाईनला. दिस प्लेन म्हणजे प्लेन दाखवला आहे मी, प्लेन प्लेन इज परपेंडिक्युलर टू दी टू दिस प्लेन, सॉरी दिस लाईन इज परपेंडिक्युलर टू दिस प्लेन. म्हणजे एनी लाईन ऑन दिस प्लेन इज परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ लाईट. हे प्लेन इंडिकेट काय करते, डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ लाईट. एनी लाईन ऑन दिस प्लेन इज परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ लाईट. इथं काय दाखवलंय, हा पोलरायझर आहे. दिस इज द पोलरायझर. हा पोलरायझर आहे. हे व्हायब्रेशन सगळ्या दिशेने आहे. दिस इज द डायरेक्शन. डॉटेड लाईन म्हणजे काय दाखवलं आपण, डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ लाईट. आणि ह्यातून हे जे पाहिलं आहे काय म्हणजे त्याला परपेंडिक्युलर, ओनली दोज वेव्ज आर ट्रान्समिटेड थ्रू दिस पोलरायझर हॅविंग व्हायब्रेशन्स पॅरलल टू दी ट्रान्समिशन ॲक्सिस ऑफ दिस पोलरायझर. या पोलरायझरचा ट्रान्समिशन ॲक्सिस म्हणजे लाईननं दाखवलेला आहेत बघा, देल इंडिकेट्स विथ द हेल्प ऑफ दिस लाईन. या लाईनने दाखवलेलं आहे, हे व्हर्टिकल आहे ट्रान्समिशन ॲक्सिस. ह्या ट्रान्समिशन ॲक्सिसला ज्या पॅरलल आहेत तेवढ्याच पास होतात, बाकीच्या सगळ्या रिस्ट्रिक्ट होतात. हेच इकडे ह्या पहिल्या फिगरमध्ये दाखवलं आहे. हे व्हायब्रेशन्स आर इन ऑल पॉसिबल स्ट्रेट लाईन्स, सगळ्या स्ट्रेट लाईनला आहेत, परपेंडिक्युलर टू दी हे डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन आहे. सी डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. These are the vibrations in all possible straight lines perpendicular to the direction of propagation. त्यालाच आपण कसली लाईट म्हणतोय, अनपोलराइज्ड लाईट. अनपोलराइज्ड लाईट. आणि इकडे पास झालेली त्यातली कुठले व्हायब्रेशन्स फक्त पॅरलल टू दी ट्रान्समिशन ऍक्सिस एवढेच पास होतात, बाकीचे सगळे व्हायब्रेशन्स आहेत हे आडवे आहेत. हे आडवे हे रिस्ट्रिक्ट होतात, हे पण रिस्ट्रिक्ट होतात. हे फक्त पास होणार आहेत कारण पॅरलल टू दी ट्रान्समिशन ॲक्सिस ऑफ पोलरायझर आहे, एवढेच पास होणार आहे. बाकीचे हे पण व्हायब्रेशन काय होणार आहेत, रिस्ट्रिक्ट होणार आहेत. हे दीज व्हायब्रेशन्स आर रिस्ट्रिक्टेड, ओनली दोज व्हायब्रेशन्स आर ट्रान्समिटेड, ओनली दोज लाईट वेव्ज आर ट्रान्समिटेड हॅविंग व्हायब्रेशन्स पॅरलल टू दी
ट्रांसमिशन एक्सिस ऑफ दिस पोलरायझर. दिस ट्रान्समिटेड लाईट कसली लाईट म्हणायचं आपण? हॅलो, ट्रान्समिटेड लाईट इज विच लाईट? पोलराइज लाईट. इन्सिडेंट लाईट इज विच लाईट? हॅलो, इन्सिडेंट लाईट इज विच लाईट? अनपोलराइज लाईट. अँड ट्रान्समिटेड लाईट इज अ पोलराइज्ड लाईट. कोण सांगते डेफिनेशन मला? एनी वन, व्हॉट इज डेफिनेशन ऑफ प्लेन पोलराइज लाईट अँड अनपोलराइज लाईट? इथं पण दाखवलंय सेकंड फिगर बघा, हे अनपोलराइज लाईट आहे, ग्रीन कलरचे व्हायब्रेशन्स आहेत, ते पॅरलल नाहीत ह्या ट्रान्समिशन ऍक्सिसला, ते रिस्ट्रिक्ट होतात. ब्ल्यू कलरचे व्हायब्रेशन्स आहेत, दे आर नॉट पॅरलल टू द ट्रान्समिशन ऍक्सिस ऑफ पोलरायझर, ते पण रिस्ट्रिक्ट होतात. फक्त रेड कलरची वेव आहे ना, त्याची व्हायब्रेशन्स पॅरलल टू द ट्रान्समिशन ऍक्सिस ऑफ पोलरायझर, त्यामुळे फक्त हे रेड कलरची वेव फक्त पास होते, बाकीच्या सगळ्या वेव काय होतात? रिस्ट्रिक्ट होतात. म्हणजे ही ट्रान्समिटेड लाईट कसली झाली? पोलराइज लाईट. आणि इन्सिडेंट लाईट कशी झाली? अनपोलराइज. त्याच्यामध्ये सगळ्या डायरेक्शनला वेव आहेत. ब्ल्यू कलरचे आहे ते वेगळ्या दिशेने आहे, ग्रीन कलरची बघा अजून वेगळ्या दिशेने आहे, रेड कलरची वेगळ्या दिशेने आहे, सगळ्या प्रकारचे आहेत. पण ट्रान्समिटेडमध्ये फक्त एकाच दिशेचे आहे. ते दिस ट्रान्समिटेड लाईट इज अ प्लेन पोलराइज लाईट आणि इन्सिडेंट लाईट इज अ अनपोलराइज लाईट. कोण सांगते डेफिनेशन? अनपोलराइज लाईट. द लाईट हॅविंग व्हायब्रेशन्स अलॉंग ऑल पॉसिबल स्ट्रेट लाईन्स, पॉसिबल प्लेन्स म्हणण्यापेक्षा ऑल पॉसिबल स्ट्रेट लाईन्स म्हणा, ऑल पॉसिबल स्ट्रेट लाईन्स परपेंडिक्युलर टू दी, ऑल पॉसिबल स्ट्रेट लाईन्स परपेंडिक्युलर टू दी डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ लाईट इज कॉल्ड ॲज अनपोलराइज लाईट. ओके, अँड प्लेन पोलराइज लाईट, द लाईट हॅविंग व्हायब्रेशन्स ओनली अलॉंग अ सिंगल स्ट्रेट लाईन. एकच स्ट्रेट लाईन आहे. आता इथं ह्याच्यामध्ये हे पण असणार आहे, इथं अगोदर ह्याच्या आधी ही इन्सिडेंटमध्ये हे पण आहे जे पास होते, हे आडवी पण आहे. या दोन्ही कसे आहेत? परपेंडिक्युलर टू दी डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ, परपेंडिक्युलर टू दी डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. पण त्यातली पास कुठली होते? हो, हे पास होते. आणि हे पास होते का ह्याच्यामधून? नाही. ओके, द लाईट हॅव्हिंग व्हायब्रेशन्स इन ऑल पॉसिबल स्ट्रेट लाईन्स. इथं काय म्हणणार आहे तुम्ही? ऑल पॉसिबल स्ट्रेट लाईन्स परपेंडिक्युलर टू दी, हां कशाची परपेंडिक्युलर? डी म्हणजे हां परपेंडिक्युलर टू दी डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. आणि ह्याच्यामध्ये लाईट हॅव्हिंग व्हायब्रेशन्स ओनली अलॉंग अ सिंगल स्ट्रेट लाईन, एका स्ट्रेट लाईन परपेंडिक्युलर टू दी डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ लाईट. ह्या दिशेचे असणार आहेत का इथं वेव? ह्या दिशेने व्हायब्रेशन असणारे असणार आहेत का इथं? नाही. फक्त कुठल्या दिशेने असणार आहेत? ह्या दिशेने, व्हर्टिकल दिशेने. इज लाईट हॅव्हिंग व्हायब्रेशन्स ओनली अलॉंग अ सिंगल स्ट्रेट लाईन, ओनली अलॉंग अ सिंगल स्ट्रेट लाईन परपेंडिक्युलर टू दी डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ लाईट इज कॉल्ड ॲज प्लेन पोलराइज लाईट. आता दोन्ही डेफिनेशन कोणत्या एकाने सांगा, आपण लिहून घेऊ. एनी वन, फर्स्ट अनपोलराइज लाईट, द लाईट, एनी वन? पटकन. हा, अनपोलराइज लाईट, द लाईट हॅव्हिंग व्हायब्रेशन अलॉंग ऑल पॉसिबल स्ट्रेट लाईन्स परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ द प्रोपगेशन ऑफ लाईट इज कॉल्ड एज अनपोलराइज लाईट. द अनपोलराइज लाईट इज रिप्रेझेंटेड शोन इन फिगर. ओके, राईट इट. द लाईट हॅव्हिंग व्हायब्रेशन्स, राईट डेफिनेशन ऑफ अनपोलराइज लाईट. एव्हरी वन प्लीज राईट डेफिनेशन ऑफ अनपोलराइज्ड लाईट. The light having vibrations. Along. All possible straight lines. The light having vibrations along. All. Possible straight lines, the light having vibrations along all possible straight lines
perpendicular to the direction of propagation of light, perpendicular to the direction of propagation of light is called as unpolarized light. Yeah, the light having vibrations along all possible straight lines perpendicular to the direction of propagation. हे फिगर मध्ये बघा एकदा लक्ष द्या. हे ब्ल्यू कलर ची लाईन काय इंडिकेट करते हो? हा, दिस ब्ल्यू लाईन इंडिकेट डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ लाईट. आणि व्हायब्रेशन्स हे जी लाईन आहे ब्लॅक कलरची, इट इज परपेंडिक्युलर टू दी डिरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ लाईट. अजून एक डॉटेड लाईन दाखवतो मी. दिस लाईन इज ऑल्सो परपेंडिक्युलर टू दी डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ. पण हे पास होते का ह्याच्यामधून? नाही. अजून एकदा दाखवतो, अजून एक लाईन. इट इज ऑल्सो, हा, another dotted line, it is also perpendicular to the direction of propagation. Hey, pass hote ka? Nahin. Another line, perpendicular to the direction of propagation. Hey, pan pass hote ka? Nahin. Kutli pass hote fakta? Parallel to the transmission axis of this polarizer. Only these waves are transmitted. Other waves are restricted. This transmitted light is called as which light? त्याच्या अगोदर अनपोलराइज सिम्बॉल लिहा. हे सिम्बॉल ऑफ अनपोलराइज लाईट. दिस इज द डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. दिस एरो indicates vibrations kya disheni. Ajun ek vibration dakvayche, dusra color ne dakva apun, red color ne. This vibrations, a dot indicates perpendicular to this plane. Mhanje vibrations parallel pan ahet, parallel to this plane pan ahet ani perpendicular to plane ahet. This is a symbol of unpolarized light. So unpolarized light cha symbol ahe. डॉट इंडिकेट्स व्हायब्रेशन्स परपेंडिक्युलर टू दिस प्लेन. ह्या पेपरला, ह्या प्लेनला परपेंडिक्युलर आहेत म्हणजे डॉटने दाखवलं आहे. आणि पॅरलल आहेत ते आपण कशाने दाखवतोय? एरोने दाखवतोय. दिस इज द सिम्बॉल ऑफ अनपोलराइज लाईट. आणि ही काय इंडिकेट करते? एरो डायरेक्शन. व्हायब्रेशन्स आर पॅरलल ॲज वेल ॲज परपेंडिक्युलर टू दिस प्लेन. परपेंडिक्युलर म्हणजे लक्षात येते का? आता हे एरो ह्या पॅरलल म्हणजे असे दाखवतोय मी एरो, दिसतंय का असं? आणि परपेंडिक्युलर म्हणजे असं डॉट मी दाखवलं लक्षात. हे पण आहेत आणि आता ह्या दिशेने लाईट चालली आहे तुमची. पॅरलल म्हणजे हे असं, या दिशेला परपेंडिक्युलरच आलं. आणि दुसरं असं जरी टाकलं तरी काय येणार आहे? ते परपेंडिक्युलरच येणार आहे. त्याला डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ लाईट आलं लक्षात. दिस इज सिम्बॉल ऑफ अनपोलराइज लाईट, इज रिप्रेझेंटेड लाईक दिस. किंवा अनादर सिम्बॉल आहे, फक्त स्टारने दाखवायचं. इट इज ऑल्सो सिम्बॉल ऑफ, हा, कुठल्या लाईटचा सिम्बॉल आहे? हो, अनपोलराइज लाईट. किंवा इथंच आपण असं दाखवू शकतो. अनपोलराइज लाईट दोन प्रकारे दाखवणार आहे आपण. व्हायब्रेशन्स लाईक दिस अँड अनादर इज विथ डॉट्स. डॉट्स आर ऑल्सो देयर. दिस इज सिम्बॉल ऑफ अनपोलराइज लाईट. इट इज सिम्बॉल ऑफ अनपोलराइज लाईट. देयर आर डेफिनेशन ऑफ प्लेन पोलराइज लाईट. प्लेन पोलराइज लाईट, द लाईट हॅविंग व्हायब्रेशन्स. Light having vibrations only along, the light having vibrations only along a single straight line,
light having vibrations only along a single straight line perpendicular to the direction of propagation of light perpendicular to the direction of propagation of light is called a polarized light. Once again I will read, the light having vibrations only along a single straight line perpendicular to the direction of propagation of light is called as polarized light. Symbol, the J notations, direction of propagation zali, arrows. अशे एरो दाखवले असले तर वायब्रेशन्स कसे आहेत ह्या प्लेनला, हा परपेंडिक्युलर प्लेनला विचारतोय, ह्या प्लेनला पॅरलल पॅरलल टू दिस प्लेन, वायब्रेशन्स आर पॅरलल टू दिस प्लेन किंवा इन दिस प्लेन, दिस इज द डायरेक्शन. समजा प्लेन पोलराइज्ड लाईटचा सिम्बॉल मी असा दाखवला, त्याची डायरेक्शन ऑफ प्रोपगेशन आणि डॉट्स दाखवले असे, म्हणजे वायब्रेशन्स कसे आहेत, परपेंडिक्युलर टू दिस प्लेन, परपेंडिक्युलर टू दिस प्लेन, ओके, perpendicular to this plane and parallel to this plane. These two are the symbols of PPL. PPL means plane polarized light. Plane polarized light. Okay. These two are the symbols of the PPL means plane polarized light. See direction of propagation. See direction of propagation. इथे लिहिलेलं आहे बघा, इफ द डायरेक्शन ऑफ व्हायब्रेशन्स इज पॅरलल टू द प्लेन ऑफ द पेपर, डोंट प्लीज डोंट डिस्कस, इट इज रिप्रेझेंटेड बाय अ स्ट्रेट लाईन एरो. द डायरेक्शन ऑफ व्हायब्रेशन्स इज परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ द पेपर इज रिप्रेझेंटेड बाय डॉट्स. लिहा खाली वाटलं सर, दोन सेंटेन्सेस राईट, वन टू मोर सेंटेन्सेस. इफ द डायरेक्शन ऑफ व्हायब्रेशन्स, नेक्स्ट लाईन राईट इट, if the direction of vibration, if the direction of vibration is parallel to the plane of paper, is parallel to the plane of paper, is parallel to the plane of paper, it is represented by a straight line arrow. Is represented by a straight line arrow as shown in figure. Kutli figure AB काय म्हणताय बघा ह्या फिगरला, फिगर ए पहिली फिगर, as shown in figure A. Second line, the direction of vibration is perpendicular. If the direction of vibration is perpendicular to the plane of paper, to the plane of paper, it is represented by a dot. Second dot wale figure hai. Ye duni plane polarized light ke symbols hai. Perpendicular to the plane of paper, it is represented by a dot, as shown in figure. As shown in figure A. झालं इथपर्यंत? नाही सर. कम्प्लीट इट. द डेफिनेशन ऑफ अनपोलराइज लाईट अँड डेफिनेशन ऑफ प्लेन पोलराइज लाईट. Or yes sir. Okay,
इथं पण दाखवले बघा, अनपोलराइज लाईट म्हणजे वेगवेगळ्या वेव आहेत, त्यातली फक्त ही वेव पास होते, एकच वेव पास होते. व्हायब्रेशन्स आर पॅरलल टू दिस ट्रान्समिशन ॲक्सिस ऑफ पोलरायझर. बाकीच्या सगळ्या वेव्स काय होतात, रिस्ट्रिक्ट होतात. दिस इन्सिडेंट लाईट इज कुठली लाईट आहे, अनपोलराइज लाईट, अँड दिस इज द प्लेन पोलराइज लाईट. राईट, नेक्स्ट इज प्लेन ऑफ व्हायब्रेशन अँड प्लेन ऑफ पोलरायझेशन. टायटल लिहा, प्लेन ऑफ व्हायब्रेशन अँड प्लेन ऑफ पोलरायझेशन. राईट, टायटल प्लेन ऑफ व्हायब्रेशन अँड प्लेन ऑफ पोलरायझेशन. प्लेन ऑफ व्हायब्रेशन अँड प्लेन ऑफ पोलरायझेशन. प्लेन ऑफ व्हायब्रेशन प्लेन ऑफ व्हायब्रेशन अँड प्लेन ऑफ पोलरायझेशन. प्लेन ऑफ पोलरायझेशन. प्लेन ऑफ व्हायब्रेशन अँड प्लेन ऑफ पोलरायझेशन हे टायटल आहे. फिगर बघा, जस्ट लिसन प्लीज. हे इन्सिडेंट लाईट कसे दाखवले, डॉटेड म्हणजे व्हायब्रेशन्स कसे आहेत ह्या प्लेनला, त्या पेपरला परपेंडिक्युलर आहेत. ॲरो काय इंडिकेट करते, व्हायब्रेशन्स आर पॅरलल. ही इन्सिडेंट लाईट कुठली आहे, अनपोलराइज लाईट. ते कशावर टाकतोय आपण, पोलरायझर. पोलरायझर टाकल्यानंतर फक्त व्हायब्रेशन्स पॅरलल टू दी ट्रान्समिशन ऍक्सिस, हा त्याचा ट्रान्समिशन ऍक्सिस आहे पोलरायझरचा, डॉटेड लाईनने दाखवलेला. म्हणजे फक्त हे ब्ल्यू कलरचे ॲरो पास होतात. इस रेड म्हणजे व्हायब्रेशन्स आर परपेंडिक्युलर, म्हणजे असे असणार आहेत बघा. ठीक आहे, ब्ल्यू कलर, रेड कलर, डॉट म्हणजे काय, व्हायब्रेशन्स आर हां परपेंडिक्युलर टू दिस ट्रान्समिशन ऍक्सिस. हे पास होणार आहेत का ह्याच्यामधून, नाहीत. कुठले पास झालेत, फक्त ब्ल्यू कलर. ओके, म्हणजे ट्रान्समिटेड लाईट कुठली आहे, व हे प्लेन पोलराइज लाईट. ओके, हे प्लेन पोलराइज लाईट आपण कशावर इन्सिडेंट करतोय पुन्हा, हे तर अनालायझर आहे. अनालायझर आहे, दोन्ही एकमेकाला पॅरलल असतील, हा पोलरायझर आणि ह्या अनालायझर. हे दिस इज एन टू म्हणजे अनालायझर म्हणा, एन वन म्हणजे पोलरायझर. हे दोन्ही एकमेकाला पॅरलल असतील तर हे प्लेन पोलराइज लाईट आहे तशी पास होणार आहे. कशामधून, अनालायझर मधून आहे तशी पास कशामधून होते, अनालायझर मधून. समजा हा अनालायझर आपण रोटेट करत गेलो तर इंटेन्सिटी काय होणार आहे, अनालायझर मधून पास होणारी इंटेन्सिटी. लक्षात येते का, अजून येतं सांगतो. हे दोन्ही एकमेकाला पॅरलल आहेत, पोलरायझर आणि अनालायझर, एन वन आणि एन टू. त्यावेळेस दिस प्लेन पोलराइज लाईट इज ट्रान्समिटेड थ्रू द अनालायझर ॲज इट इज, आहे तशी पास होतो. म्हणजे इंटेन्सिटी काय असणार आहे, इथं मॅक्झिमम असणार. समजा अनालायझर रोटेट केला, अनालायझर रोटेट केला आपण, तर काय होणार आहे, इंटेन्सिटी कमी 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 होत जाणार आहे. कधी झिरो होईल, व हा समजा ट्रान्समिशन ॲक्सिस पोलरायझरचा आहे आणि ह्या अनालायझरचा ट्रान्समिशन ॲक्सिस समजा ह्याला पॅरलल आहे, त्यावेळेस मॅक्झिमम. अनालायझरचा ॲक्सिस समजा परपेंडिक्युलर झाला ह्याला, हां, त्यावेळेस इंटेन्सिटी काय असणार आहे, ह्याच्यामधून पास होणारी झिरो, झिरो असणार आहे, झिरो असणार आहे. म्हणजे म्हणजे काय, अनपोलराइज लाईट इज इन्सिडंट ऑन दी पोलरायझर, वी आर गेटिंग प्लेन पोलराइज लाईट. देन प्लेन ऑफ पोलरायझेशन और प्लेन ऑफ व्हायब्रेशन्स, ज्या प्लेनमध्ये व्हायब्रेशन्स आहेत, म्हणजे हे कुठल्या कलरचं प्लेन, कसला कलर म्हणा, त्याला येलो कलर का, म्हणजे येलो कलरचं प्लेन आहे. व्हायब्रेशन्स आर पॅरलल टू दिस प्लेन, तर व्हायब्रेशन्स आर इन दिस प्लेन, ह्या प्लेनमध्ये व्हायब्रेशन्स आहेत. म्हणजे व्हायब्रेशन्स आर पॅरलल टू दिस प्लेन, म्हणजे कुठल्या कलरच्या, येलो कलरच्या प्लेनला, त्याला आपण प्लेन ऑफ व्हायब्रेशन म्हणतो. आणि दुसरं, रेड कलरचं जे प्लेन आहे, ब्ल्यू सॉरी पिंक कलरचं प्लेन आहे, व्हायब्रेशन्स आर परपेंडिक्युलर टू दिस प्लेन. सी, ब्ल्यू कलरचे व्हायब्रेशन्स आहेत, ते कसे आहेत ह्या प्लेनला, पिंक कलरच्या, दे आर परपेंडिक्युलर. आणि ह्याला काय म्हणतो, प्लेन ऑफ पोलरायझेशन. अजून एकदा बघा, अनपोलराइज लाईट कशामधून पास केली आपण, पोलरायझर. आपल्याला कुठली लाईट मिळाली, प्लेन पोलरायझर. प्लेन पोलराइज लाईट. आता प्लेन ऑफ व्हायब्रेशन कोणाला म्हणायचं,
येलो कलरचं प्लेन आहे, त्याच्यामध्ये व्हायब्रेशन्स आहेत. व्हायब्रेशन्स आर पॅरलल टू दिस प्लेन, किंवा व्हायब्रेशन्स आर इन दिस प्लेन. या प्लेनला कसलं प्लेन म्हणतोय आपण? येलो कलर. येलो कलरचं प्लेन आहे त्याला प्लेन ऑफ व्हायब्रेशन. आणि हे पिंक कलरचं जे प्लेन आहे, व्हायब्रेशन्स कसे आहेत ह्या प्लेनला? परपेंडिक्युलर. व्हायब्रेशन्स कसे आहेत? परपेंडिक्युलर. त्या प्लेनला कुठलं प्लेन म्हणतोय आपण? प्लेन ऑफ पोलरायझेशन. इथे म्हणलंय बघा, द प्लेन विच कंटेन्स दी क्रिस्टो व्हायब्रेशन्स. क्रिस्टोग्राफिक ऍक्सिस हा अजून शब्द कमी करू आपण. द प्लेन विच कंटेन द व्हायब्रेशन्स व्हायब्रेशन्स ट्रान्समिटेड फ्रॉम द पोलरायझर इज कॉल्ड एज प्लेन ऑफ व्हायब्रेशन. आणि दुसरे डेफिनेशन काय आहे? द प्लेन विच इज परपेंडिक्युलर टू दी plane the plane which is perpendicular to the plane of vibration is called as plane of polarization. Okay, the plane which is perpendicular to the plane of vibration is called as plane of polarization. See here, this pink color plane is a plane of vibration because vibrations are perpendicular to this plane. Kiwa plane of vibration is perpendicular to this plane. The plane of vibration is perpendicular to this plane. That's why it is called as plane of polarization. आणि प्लेन ऑफ व्हायब्रेशन कुठलं आहे? ज्या प्लेनमध्ये व्हायब्रेशन्स आहेत त्या प्लेनला आपण कसलं प्लेन म्हणतोय? प्लेन ऑफ व्हायब्रेशन. अजून दुसऱ्या फिगरमध्ये दाखवलंय बघा, ह्या फिगरमध्ये बघा, हे सोपं जात आहे बघायला. इन्सिडेंट लाईट म्हणजे कुठली लाईट आहे? अनपोलराइज्ड. अनपोलराइज्ड लाईट दाखवू आपण. अनपोलराइज्ड लाईट व्हायब्रेशन्स आर पॅरलल ऍज वेल ऍज परपेंडिक्युलर. ते कशामधून पास केले आपण? पोलरायझर. आपल्याला कुठली लाईट मिळाली? प्लेन पोलरायझर. प्लेन पोलरायझर लाईट. इथे दोन प्लेन आहेत, ए बी सी डी. हे प्लेन आहे. हे प्लेन कसलं आहे? प्लेन ऑफ. हॅलो, ए बी सी डी कुठलं प्लेन आहे? प्लेन ऑफ पोलरायझेशन. प्लेन ऑफ व्हायब्रेशन. प्लेन ऑफ व्हायब्रेशन. ए बी सी डी कुठलं प्लेन आहे? प्लेन ऑफ व्हायब्रेशन. आणि एच जी एफ ई किंवा ई एफ जी एच, ई एफ जी एच हे डॉटेड दाखवलं. तिथं दाखवलंय बघा, इथं तेच फिगर आहे, तेच प्लेन आहे. तिथं पण बघा, ए बी सी डी म्हणजे कुठलं दाखवलं होतं आपण? इथं पिंक कलरचं ना, बरोबर आहे का? हे ए बी सी डी, बी पॉईंट कुठे आहे बघून? ए बी सी डी, हे ए बी सी आणि डी, हे प्लेन ऑफ व्हायब्रेशन आलं. आणि ई एफ जी एच आहे का? कुठला आहे? ई एफ जी एच, ई एफ पॉइंट इथं आहे, जी इथं आहे, हा एच इथं आहे. ई ह्याच्या पाठीमागे म्हणजे ई एफ जी एच. हे कुठलं प्लेन आहे? वो प्लेन ऑफ पोलरायझेशन. पोलरायझेशन हे लक्षात आले का नाही? अजून तर आले का नाही? येस ऑर नो? सांगताय मला थोडक्यात प्लेन ऑफ व्हायब्रेशनची डेफिनेशन? द प्लेन इन विच द प्लेन विच कंटेन्स द व्हायब्रेशन्स ट्रान्समिटेड फ्रॉम द पोलरायझर इज कॉल्ड ॲज प्लेन ऑफ व्हायब्रेशन. आणि सेकंड प्लेन, द प्लेन विच इज परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ व्हायब्रेशन इज कॉल्ड एज प्लेन ऑफ पोलरायझेशन. ओके, पहिल्यांदा फिगर ड्रॉ करा. हे ड्रॉ दिस फिगर फर्स्ट, देन विल गो फॉर डेफिनेशन्स. ओके, फर्स्ट कंप्लीट द फिगर्स. गिव द अटेंडन्स. वन, roll number 1. 2. Yes sir. Roll number 4. Roll number 6. Sixteen. Yes sir. 18. 21, 23, 25,
27 एक का 27 32 33 36 इंग्लिश 40 43 53 54 54 आहे का 55 62 63 okay absent number 60 1 61 आहे रोल नंबर 1 18 25 54 आणि 63 एवढे ऍबसेंट आहेत बाकीचे 45 प्लस इथे फिजिकली असणारे 10-15 जण आहेत ऑल अदर्स आर प्रेझेंट कंप्लीट द फिगर फर्स्ट देन राईट द डेफिनेशन्स झाल्यावर सांगा फिगर झाल्यानंतर कोणीतरी झालं का हॅलो कम्प्लीटेड कम्प्लीटेड टेक वन ओव्हर वन मोर मिनिट अँड कम्प्लीटेड
झालं सर. हां झालं ओके. द राईट डेफिनेशन, द प्लेन विच कंटेन्स, फर्स्ट राईट इट प्लेन ऑफ व्हायब्रेशन, डेफिनेशन ऑफ प्लेन ऑफ व्हायब्रेशन राईट इट. द प्लेन विच कंटेन्स plane which contains, plane which contains the vibrations, plane which contains the vibrations, plane which contains the vibrations transmitted from the polarizer, transmitted from the polarizer, the plane which contains the vibrations transmitted from the polarizer is called plane of vibration, is called plane of vibration, is called plane of vibration. Next, plane of polarization, the plane which is perpendicular to the plane which is perpendicular to the plane of vibration, plane which is perpendicular to the plane of vibration is called plane of polarization, is called plane of polarization, is called plane of polarization. Next, title Mollis law. Up to 12th, Bistrust law was there. Now it is Mollis law. Title, write it Mollis law. Mollis law. Now listen, please. See this first figure. Figure A. कोण सांगतं बघ याचं एक्सप्लेनेशन फिगर याचं. हा पोलरायझर आहे, हा अनालायझर आहे. दिस इज अनपोलराइज लाईट, अनपोलराइज लाईट. कोण सांगत आहे? एनी वन? तुमच्यापैकी इथे फिजिकली असलेले फिगर बघून थोडं सांगा. हा दिस इज द पोलरायझर, हा आहे अनालायझर, दिस इज अनपोलराइज लाईट. समजा अनपोलराइज लाईटची इंटेन्सिटी समजा आय झिरो असेल. आय झिरो म्हणजे आपण असे दोन कंपोनेंट कन्सिडर करू, एक पॅरललवाला आणि दुसरा असा डॉटेड लाईनचा सिम्बॉल. अशा सिम्बॉलनं दाखवू अनपोलराइज लाईट आपण. त्यातली कुठली पास झाली ह्या पोलरायझरमधून? पॅरललवाली. डॉटेड वाली काय झालंय? हो रिस्ट्रिक्ट झालेली. समजा आय झिरो ही जी इंटेन्सिटी ही डॉटेड प्लस पॅरललची असेल, दिस इज आय झिरो. पॅरलल वालीची प्लस डॉटेडची. फक्त इथं आल्यानंतर, इकडे आल्यानंतर डॉटेड गेली, फक्त कुठली राहिली इथं? आय पॅरलल. हा फक्त पॅरलल राहिले. म्हणजे इंटेन्सिटी इथे किती असणार आहे याची? आय वन इज इक्वल टू आय झिरो बाय टू. का तर हा कुठला कंपोनंट कमी झाला इथं? परपेंडिक्युलर कंपोनंट कमी झाला. इथं अनपोलराइज लाईट इंटेन्सिटी डॉटेड प्लस एरो मिळून आय झिरो होतो. ह्यातली निम्मीच फक्त हिरो पुढे आली. कुठली आली? फक्त एरो वाली आली. डॉटेड वाली काय झाली? रिस्ट्रिक्ट झाली. म्हणजे ह्या प्लेन पोलराइज लाईटची इंटेन्सिटी काय आली? आय वन. आय वन म्हणजे किती आली? आय झिरो बाय टू. ह्याच्या निम्मी, अनपोलराइज लाईटच्या निम्मी. निम्मी का तर हा डॉटेड कंपोनंट पूर्णपणे काय झालेला आहे? म्हणजे परपेंडिक्युलर कंपोनंट पूर्णपणे काय झालेला आहे? रिस्ट्रिक्ट झालेला आहे. कुठला कंपोनंट फक्त पास झाला इथं? पॅरलल.
इंटेन्सिटी ऑफ दिस प्लेन पोलराइज लाइट इज इक्वल टू हाफ ऑफ द अनपोलराइज लाइट, म्हणजे त्याला आपण आय वन असं म्हटलं. आता ही प्लेन पोलराइज लाइट कशामधून पास करतोय पुन्हा आपण? अनालायझर. ह्याचा ऍक्सिस, पोलरायझरचा ऍक्सिस आणि अनालायझरचा ऍक्सिस हे दोन्ही एकमेकाला कसे आहेत? पॅरलल आहेत. त्यावेळेस ही प्लेन पोलराइज लाइट आहे तशी पास होणार आहे का त्याच्यापेक्षा कमी होणार आहे? आहे तशी. म्हणजे आय टू म्हणजे काय आहे? इंटेन्सिटी ऑफ लाईट ट्रान्समिटेड थ्रू दी अनालायझर. किती असणार आहे आय टू इज इक्वल टू आय झिरो बाय आय वन म्हणू आपण. आय झिरो बाय टू म्हणजेच काय आहे? आय वन. म्हणजे हे मॅक्झिमम आहे का मिनिमम आहे सगळ्यात? मॅक्झिमम. दुसऱ्या फिगर मध्ये बघा, आता सेकंड फिगर मध्ये आय झिरो आहे. आय झिरो म्हणजे कशाची इंटेन्सिटी आहे? अनपोलराइज लाईट. आपण दोन कंपोनंट दाखवते तिथे. कुठले कुठले दोन कंपोनंट दाखवते? हा पॅरलल झाला आणि दुसरा परपेंडिक्युलर. हा पॅरलल आणि परपेंडिक्युलर, ह्यातला कुठला रिस्ट्रिक्ट झालाय? परपेंडिक्युलरचा रिस्ट्रिक्ट झालाय. डॉटेड लाईन वाला रिस्ट्रिक्ट झालाय. म्हणजे कुठली लाईट आली इथं? फक्त पॅरलल. पॅरलल म्हणजे इथं आय झिरो जर इंटेन्सिटी कशाची असेल? अनपोलराइज लाईट असेल. तर प्लेन पोलरायझरची किती आली? आय वन इज इक्वल टू आय झिरो बाय आय वन. म्हणजे इंटेन्सिटी ऑफ प्लेन पोलराइज लाईट आहे तशी पास होणार आहे का ह्या अनालायझर मधून? आहे तशी पास होणार आहे का? नाही. कारण हे दोन्ही पोलरायझर आणि अनालायझर एकमेकाला पॅरलल आहेत का? नाही. दे आर इन्क्लाइंड. इन्क्लाइंड म्हणजे काहीतरी अँगल थीटा करतात ते. थीटा अँगल आहे. हा झाला अनालायझरचा आणि हा कशाचा झाला? हा पोलरायझरचा. किती अँगल केलाय त्यांनी एकमेकाशी? थीटा अँगल केलेला आहे. त्यामुळे इंटेन्सिटी इज नॉट मॅक्झिमम, इंटेन्सिटी इज रिड्यूस्ड. इंटेन्सिटी इज रिक्रीजेस. इंटेन्सिटी आय टू इज नॉट मॅक्झिमम. आय टू मॅक्झिमम आहे का? नाही. आय टू इज लेस दॅन आय वन. ते काढायचे आपल्याला लेस दॅन. म्हणजे आय टू एक्झॅक्ट किती आहे ते आपल्याला काढायचे. ते फक्त मिनिमम आहे किंवा इज लेस दॅन आय वन आहे. आय वन पेक्षा कमी आहे. आय वन म्हणजे इंटेन्सिटी ऑफ कशाची लाईट? आय वन प्लेन पोलराइज लाईटची. कशाची इंटेन्सिटी आय वन? प्लेन पोलराइज लाईट. आय झिरो कशाची इंटेन्सिटी आहे? अनपोलराइज लाईट. अनपोलराइज लाईट. आणि तिसरी फिगर सांगा आता काय आहे तिसऱ्या फिगर मध्ये? थर्ड फिगर अनालायझर परपेंडिक्युलर आहे. अनालायझर कशाला परपेंडिक्युलर आहे? पोलरायझर. आता ही अनपोलराइज लाईट आहे. त्याची इंटेन्सिटी किती आहे अनपोलराइज लाईटची? आय झिरो. आय झिरो म्हणजे दोन कंपोनंट आले. कुठले कुठले कंपोनंट आले? पॅरलल आणि परपेंडिक्युलर. पण ह्यातला कुठला पास झालाय? फक्त पॅरलल पास झालाय. म्हणजे इंटेन्सिटी ही जर आय झिरो असेल त्याची अनपोलराइज लाईटची, तर प्लेन पोलराइजची किती आली? आय झिरो बाय टू. आय वन इज इक्वल टू आय झिरो बाय टू. आणि हे दोन्ही ट्रान्समिशन ऍक्सिस ऑफ पोलरायझर आणि ट्रान्समिशन ऍक्सिस ऑफ अनालायझर. अनालायझरचा इथं हॉरिझॉन्टल आहे बघा, ह्याचा इथं व्हर्टिकल दाखवलाय. दोन्ही एकमेकाशी कसे आहेत? परपेंडिक्युलर. त्यावेळेस इंटेन्सिटी किती मिळणार आहे आपल्याला? झिरो. म्हणजे आय टू इज इक्वल टू काय मिळणार आहे आपल्याला इंटेन्सिटी? झिरो. मिनिमम म्हणण्यापेक्षा झिरोच म्हणा, डार्कच असणार आहे. ओके. नंतर राहिलेलं डिटेल फक्त टायटल लिहिलेलं आहे. हे फिगर इथं दाखवलेलं आहे. फिगर बघा, दिस इज पोलरायझर. हा काय आहे? अनालायझर आहे. आणि ह्या दोन्ही मधला अँगल किती दाखवला इथं आपण? थीटा. थीटा. थीटा कशा मधला अँगल आहे? अनालायझर आणि पोलरायझरच्या ट्रान्समिशन ऍक्सिस मध्ये. त्यावर जी इंटेन्सिटी किती असते हे आपण नेक्स्ट लेक्चरला बघणार आहोत. ते विल स्टॉप इट नाउ. ओके. फॉर नेक्स्ट लेक्चर विल सी इन डिटेल. दिस नेक्स्ट युनिट इज द कुठलं नाव काय? मॉड्यूल 2. ओके. विल स्टॉप इट नाउ.